झाले कमिटीची माणसं हो मागे लाईन सांभाळा अरे कशाला फोटो मारतोय पाय देऊन تكشف عنا من البلاء والبلاء ما نعلم ولا كتابك المنزل على لسان نبيك المرسل ومن الله ما يشاء من المسرفين وجاء من اقصى المدينه رجل يسعى قال يا قوم اتبعوا المرسلين اتبعوا من لا يسالكم اجرا وهم يهتدون दोन थांबायचं एकच आहे تجتمعونك في أم الكتاب فلا عندك في أم الكتاب سيدا موثوقا من الثقل الخير فإنكم تتبعون ما يسألكم أجرا ومن ولا أمر नाना बघू कुठे आहे काय?
बोलेंगे लोग वही कि सा धुळा लय झालाय नानी की आहे रे ही महक आता अरे मगरिब की जमात 6:55 पर होगी। मगरिब की जमात 6:55 पर होगी। नमाज के लिए मस्जिद के बाजू में भी जगह बनाई गई है। नाजूक आहे फुलं म्हणून दिसतात त्याचं काय हे असे उंच फ्लॉवर पॉट साठी ठीक आहे وصلاة القائمة على سيدنا محمد الوسيلة والفضيلة والدرجة الله أكبر الله أكبر لا إله إلا الله لا إله إلا الله محمد رسول الله साठी मी सर्व भाविका आलेल्या आहेत उर्साला। या उर्साला आलेल्या भाविकांचा स्वागत करतो आणि हा उरूस मोठ्या प्रमाणे हिंदू मुस्लिम बांधवांना घेऊन एकतेचा एक भाग आहे। अशा उर्स मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे। ही आमची परंपरा आहे। एक 3 गाव शिरगाव, कुंभारली, खोपली हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे। या उर्साला येणारे भाविक मुंबई, पुणे, नागपूर, सातारा, महाबळेश्वर या लांबून इथं पब्लिक येते आणि इथे कधी जातीभेद झालेला नाही। या 3 गावचे मानकरी आहेत शिंदे, कोलगे, सय्यद, पवार हे सर्व मिळून आणि येणारे भाविक आमच्या समाजाचे भरपूर भाविक येतात, हिंदू समाजाचे भरपूर भाविक येतात आणि हा उरूस मोठ्या उत्साहात पार पडतो। जय हिंद, जय। आम्ही सर्व सय्यद बाबाचे खादिम आहोत आणि आमचा उरूस हा परंपरा 1600पासून जे उरूस चाललेला आहे हे हिंदू मुस्लिम एकाचा उरूस आहे आणि रत्नागिरी ते महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं नाव आहे प्रसिद्ध आहे। परंतु काही भाविका येतात, हिंदू मुस्लिम एकत्र उरूस भरला जातो। इथं कुठल्या समाजाचा जाती बघल्या जात नाही। जे समाज येतो हे समाजाचा सर्वांचा मान सन्मान केला जाते। काही इथले राजकीय पुराडे असो किंवा इथले ग्रामस्थ असो सर्वांचा मान सन्मान दिला जातो आणि हे आमची परंपरा सर्वांना चालू आहे। आणि
जे उत्सव होतो ह्या उत्सवामध्ये कुठली अडचण येत नाही ह्याची आम्ही खात्री देतो आणि ह्याच्या पुढे कुठली अडचण कुठल्या समाजाची येणार नाही. आणि हे समाज 3 गावाचा समाज हा एकत्र असल्यामुळं एकत्र आई महाकाली आणि आकुसोबा ह्या दोघांचा एक मताने एक चित्ताने सर आमचं हुकूम यांची हुकूमत चालते आणि हे परंपरा चालू राहणार आणि इथं कुठला दुजावा होणार नाही याची आकुसोबाच्या मार्फत आम्ही गावाई. नमस्कार. शिरगाव पंचक्रोशीतील पोपळी येथील आकुसखान हजरत पीर सिकंदर अली शहा उर्फ आकुसखान बाबा यांचा आज उरूस आहे आणि या उरसानिमित्त हिंदू मुसलमान सर्व जाती धर्माचे लोक या बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. आणि या बाबांची ख्याती अशी आहे की हे नवसाला पावतात लोकांच्या आणि त्यामुळे भयंकर श्रद्धा आहे. आम्ही हिंदू धर्मीय असूनसुद्धा दरवर्षी इथे आम्ही येतो आणि सय्यद बंधू तर आमचे बंधू आहेत त्यामुळं त्यांच्याशी आमचे घरोब्याचे संबंध असतात अगदी. आणि आम्ही हे दोन्ही म्हणजे उरूस असू दे, आमच्या महाकालीची यात्रा असू दे, शिमगा उत्सव असू दे, आम्ही हिंदू मुसलमान अगदी राष्ट्रीय एकात्मता जशी जोपासली जाते त्या पद्धतीने आम्ही ही जोपासतो. आणि मी माझ्या सय्यद बंधूंना चांगल्या प्रकारची शुभेच्छा देईन की हा उर्स आणखीन जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसा करता येईल, आपल्या भागाचं आपल्या हे पंचक्रोशीचं नाव कसं उज्ज्वल होईल, आपल्या बाबांच्या दर्शनाने किंवा भाविकांचे जे काही समाधान मिळतं, इथं येऊन जे काही समाधान मिळतं त्याच्यात कशी उन्नती करता येईल हे आमच्या 2 बंधूंनी जास्तीत जास्त लक्ष घालून प्रयत्न करावेत अशी मी त्यांना विनंती करीन. आम्हाला इथं बोलवून आमचा यथोचित असा सन्मान केलात त्याबद्दल मी सय्यद बंधूंचे आणि सर्व इथल्या लोकांचे व्यवस्थापन कमिटीचे धन्यवाद देतो. जय हिंद, माझ्या जय मते महाराज. असं आहे, हजरत पीर आकुसखान वली हे बिजापूरनं येऊन आपल्या कोकणवासींना एक न्याय दिली. इथं कोळी लोकांचा राज्य होता परंतु 11 भाव होते. 11 भावामधून 10 भाव एक हातावर होते आणि 1 भाव एक हातावर होता. त्या टायमाला आदिलशाह बादशाहने ह्यांना पाठवले आणि त्या भावाला मोठे भावाला न्याय दिली. आज कोळी बंधू आमचे हिंदू समाज काही लोक आमचे शिंदे, मालदी, पलांडे असे लोक आम्ही इथं कोकणवासी इथे येऊन बसले. आणि आमचे मोठे बंधू म्हणजे शिंदे हे आमचे माऊली आहेत. ही पीर बाबांचे हे खास त्यांचे म्हणजे आमच्या पंचक्रोशीमध्ये सर्व हेही कुलस्वामी मानतात. आम्ही बाबाला बाबा म्हणतो लेकिन हे यांची कुलस्वामी आहे. सुकाल मंकाल वरदान तसंच आकुसखान बाबा पण त्यांची कुलस्वामी आहे. इथं आमचा हिंदू मुस्लिममध्ये वादिवाद नाही. आम्ही सर्व बंधू एका हातावर एकावर यायचं होतं आणि काही न्याय केला असेल तर चौकाटीवर करतो. हे आमची एक परंपरा आहे. आज आमचे किती वर्ष असेच गेलेले आहे परंतु आमच्या गावामध्ये हा जातीभेद नाही. फक्त आम्हाला 2च जात माहिती आहे, स्त्री आणि पुरुष. आणि आम्ही त्या आधारावर आजपर्यंत हे जगलेलं आहे. बाबांची पण मोठी करिश्मा आहे. बाबांनी बडे करिश्मा दाखवलेला आहे. आम्ही 3 गाव एकत्र म्हणून छबिना करतो, हुरूस बनवतो, आमचे बंधू लोकांना आम्ही एकत्र बोलवतो. मी सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझे बंधू सर्व मला या कमिटीचे माणसं, माझ्या गावातले माणसं माझ्या पाठीशी नेहमी उभी आहे आणि राहत आलेले आहे. काही कामं हे ह्याच्या 10 वर्ष अगोदर हे तर यात्रा म्हणून भरत होती, हुरूस भरून भरत होता. लेकिन माझ्या एका कार्तिकमधून छोलेवाले आणलं, माहीमचा मिठाईवाल्याला आणलं, काही दुकान आणले, काही अब्दुल भाई, काही इब्राहिम भाईने असे आमच्या लोकांनी मेहनत घेतली. तेव्हा हा पंचक्रोशीचा आज हुरूस भरतो. कर्नाटकपासून तर किती लोक आज इथं भाविकाला येतात आणि बाबा त्या नवसाला पावतात. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.